VIP न्यूज कुंभोज मध्ये आपले सहर्ष स्वागत। सर्वप्रथम कुंभोज गावचे सुपुत्र रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांना स्मृती दिनानिमित्त प्रथम स्मृतीस अभिवादन। आज कुंभोज तालुका हातकणंगले येथे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मृती दिनानिमित्त माजी आमदार डॉक्टर सुजित मिंचेकर, रयत शिक्षण संस्था, कर्मवीर भाऊराव पाटील फाउंडेशन, शिवसेना, युवासेना, ग्रामपंचायत कुंभोज यांच्या वतीने डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एसटी स्टँडवरील पुतळ्यास अभिवादन करण्यात आले। यावेळी डॉक्टर सुजित मिंचेकर यांनी पुतळ्याला अभिवादन करून शेजारील आरोग्य पथकास भेट दिली। यावेळी त्यांनी गावातील सर्व परिस्थितीची माहिती डॉक्टर स्नेहा पाटील यांच्याकडे घेऊन त्यांनी आरोग्य कर्मचारी, आशा स्वयंसेविका, आरोग्य सेवक, पोलीस यंत्रणा, ग्रामपंचायत कर्मचारी यांचे कार्य उल्लेखनीय असून आज संपूर्ण महाराष्ट्रात कोरोना रोखण्यासाठी यांनी केलेले कार्य, यामुळेच आपण महाराष्ट्रातील कोरोना बऱ्यापैकी रोखू शकलो असे सांगितले। यावेळी डॉक्टर सुजित मिंचेकर यांनी ग्रामपंचायत कुंभोजला भेट देऊन ग्रामपंचायत कुंभोज येथील डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या फोटोस पुष्पहार प्रदान केला। यावेळी बोलताना त्यांनी ग्रामपंचायत कुंभोज येथील परिसराचा आढावा घेतला। तसेच त्यांनी नेज तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीला भेट दिली। यावेळी त्यांनी गावातील सर्व परिस्थितीचा आढावा ग्रामपंचायत सरपंच सौ दीपिका पवार व शिवसेनेचे उपनेते बाबासाहेब शिंगे, ॲडव्होकेट संग्रामसिंह निंबाळकर आदी मान्यवरांनी घेतले। यावेळी नेज ग्रामपंचायतीच्या वतीने झालेल्या बैठकीमध्ये गावातील सर्व व्यवहार सकाळी 6 ते दुपारी 1 वाजेपर्यंत चालू करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला। यावेळी जीवनावश्यक वस्तूचा पुरवठा करत असताना नागरिकांनी संचारबंदीचे पूर्णपणे पालन करावे, परिणामी कोरोना रोखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असेही आवाहन ग्रामपंचायत नेज यांच्या वतीने करण्यात आले। परिणामी यावेळी नागरिकांनी अनेक विषयाचे प्रश्न ग्रामपंचायत नेज यांच्या समोर मांडले। परिणामी येणाऱ्या काळात सर्व व्यवहार सुरळीत होऊन कोरोनापासून आपण लवकरच मुक्त होऊ असे उद्गार शिवसेनेचे उपनेते बाबासाहेब शिंगे व ॲडव्होकेट संग्रामसिंह निंबाळकर यांनी काढले। यावेळी नेज कुंभोज परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी बोलताना बाबासाहेब शिंगे यांनी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांना अभिवादन केले। विनोद शिंगे, कुंभोज।